आमचा पाय बी नेमका आजच मुरगळायचा होता. आबा काय सुनबे, कस काय पाय मुरगळला? पायरीवरन सटकलो आणि पाय मुरगळला आमचा. आता डॉक्टरनी प्लास्टर घातल्यानंतर तुम्हाला काय पायऱ्या चढता यायच्या नाहीत. तुम्ही इथं खालतीच राहा. हे थोरल्या सुनबे राहणार राहतील तुमच्या रूम मध्ये. हो चंदा चला खोली खाली करायला घ्या. चला थांब. नाही मामाजी कशा पाय एवढं समज. नाही म्हणजे आमच्या आजारपणाच कशाला उगस तरास थोरल्या जाऊ बाईसनी. नाही म्हणजे ह्या खोलीतून त्या खोलीत करण्यात त्यांचा पेपर तपासण्यातला किती वेळ जाईल बरं. नाही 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 पेपरची नका काळजी करू. अहो तुमच्या तब्येतीची आम्हाला काळजी आहे. आमची एवढी काय काळजी करू नका सा. वर जाई पतूर आमासनी चालता येईल बहुतेक. एकदा चालून बघतो आम्ही. चंदे उठ उठ ही पकड. चल बाई चल डोसक्यात कळ जाते आमच्या डायरेक्ट. ऐ ग अग ऐ ग येतय थोडं थोडं चालता जातो आम्ही. चंदे हळू. चलले सुन बाई तुम्ही तुमचं काम संपवा आणि जरा आराम बी करायला शिका की. ए तू नुसतं शेत आणि तालमीत गुंगू नकस. जरा बायकोच कौतुक करायला शिक की. चल आलो आम्ही. आओ ले काम पडलं ना. अहो खरंच मला तुमची काळजी वाटती. आबा उगा ओरडतात मला. मला तुमचं कौतुक आहे. हो का वय. ते शेंगदाण्याची बरणी मी तुमच्यासाठी आणली होती पण मध्येच वहिनी मागितली काय बोलता बी नाही आले. ते शेंगदाणा देऊन मी तुमचं कौतुक करणार होतो. मग शेंगदाणे नाहीत म्हणल्यावर आता कौतुक पण नाही. बर कौतुक चालेल ना. चालते की. खावं पटकून कोणी याच्यात नाही तर याचा बी वाटवायचा. मी खाईन पण फक्त एका अटीवर. कोणती? आपण दोघांनी वाटून खायचे शेंगदाणे. चालते की. कस घ्या तुम्ही पण. जाऊ द्या तुम्हाला नाही जमायचे. घ्या. हो तुमचं पेपर तपासून झालं. लई मोठं टेन्शन गेलं बघा. जेवण बी लई मस्त झालं ना वाट. बिनगर झोप लागणार. काय म्हणतो तुम्ही आज नीट नाही जेवलात. हे तपासलेले पेपर जोवर आता नीट ठेवत नाही ना तोवर मला काही चैन नाही पडणार. आता बस पेपर तपासून झाले ना. व तपासून झाले तो पण इयत्तेनुसार आणि विषयांनुसार वेगवेगळे ठेवलेत का नाही ते एकदा चेक करायला हवं. आता ते राहू द्या उद्या करा शिस्तात. आता द्या मस्त पैकी ताणून. अहो 2-3 दिवस झाले तुम्ही झोपला बी नाहीत.
आणि उद्या सकाळी लवकर उठू नका सा. नाही हो, आता होत आलंय सगळं. सगळं एकदा बरोबर आहे का नाही तेवढं चेक करते मग झालंच. अगं मला नकोय दूध, लय पोट भरलंय. तुला नाही आणलं मी, माझ्या सुनबाईला आणलंय. मला अहो कशाला? अगं तू नीट जेवली बी नाहीस, निदान दूध तरी पी की. अहो तुम्ही जरा दूध पिता का? नाही रे बाबा. अहो तिला कळलं तर मलाच परडल, प्या तुम्हीच. पण हे जरा जास्त नाही का वाटत? एक ग्लास म्हणजे काय जास्त होतोय वय. अहो पोटात कुठं जाऊन बसल कळणार बी नाही, प्या तुम्ही. जमत नसेल तर तुम्ही प्या ना. नाही नाही तसं नाही, मी म्हणतोय डोळे बंद करा आणि गपकन पिऊन टाका. हा जाणार मग, प्या प्या. अहो प्या. पिते. अहो प्या. अहो पिते. अहो घ्या की. हा प्या. बस हसायला काय झालं? काही नाही. अहो मिशी फुटली की तुम्हाला? द्या मस्त पैकी तांदूळ. अहो मी काय म्हणते, महाजन सरांनी 3 दिवसात पेपर चेक करून द्यायला सांगितले होते. मग झाले की 3 दिवसात? हो आपण देऊन येऊयात का आता? आता उद्या बघू की. अहो पण त्यांनी 3 दिवसात चेक करून द्यायला सांगितले होते, आपण आज नाही दिले तर शब्द मोडल्यासारखा होईल ना. अहो तस काय नाही, तस बी ते झोपले असणार. जाऊ की उद्या सकाळी. आता लई कटा आलाय, झोप आली. चला जाऊया आपण. नाही नको, तुम्हाला झोप आली असेल तर राहू दे. नाही आपण जाऊन जेवण येऊया, मग आलं की झोपून येऊ. चला. द्या इकडे द्या. बसा तुम्ही. द्या. नको असू द्या. द्या. नको. घेते ना. हॅलो हॅलो, तरी या गावात मी एकटाच राहतो, सगळी कामं मलाच करावी लागतात, वर स्वयंपाक बी करू देत नाही. अरे पाठक गायकवाड भाई आणि राणा दादा, या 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 या. नाही आम्ही थांबतो इथेच. असं म्हणताय? एवढ्या रात्रीच येण्याचं कारण माझ्याकडून काही चूक झाली का? नाही सर, पेपर तपासून झालेत ते द्यायला आले होते. झाले एवढ्यात? हो तुम्हीच म्हणला होतात ना 3 दिवसात तपासायचे म्हणून. अरे दे दे दे, माझं चुकलं बघा. काय राणा दादा, या भागातल्या शिक्षकांना
तीन दिवसाचं काम दिलं की त्याला सहा दिवस लावतात. या सगळ्या अनुभवातून मी आपलं सहज म्हणालो होतो की एक दोन तीन दिवसात द्या म्हणून. पाठक गायकवाड भाई, तुम्ही मात्र दिलेला शब्द पाळलात. हा, फार त्रास झाला का हो तुम्हाला? तर काय, हे घ्या. अहो, रात दिस एक करून पेपर तपासलेत. अरे दे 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 दे. पाठक गायकवाड भाई, तुम्ही शब्दाच्या आणि कामाच्या पक्क्या आहात हे माझ्या लक्षात यायला पाहिजे होत. उगीच त्रास झाला ना तुम्हाला? नाही सर, काही हरकत नाही. मुलांचे रिझल्ट जास्त महत्वाचे. हा, मुलांचा रिझल्ट महत्वाचा. चला या, गरीबा घरचे दोन घास खाऊन घ्या या. नाही नाही, नको सर, आम्ही बाहेर पडताना जेवून निघाल. आणि वेळ काढून तेवढं साहेबांना माझ्या बदलीचं काम तेवढं करायला सांगा. काय, या गावामध्ये फार हाल होतात हो. मला सगळी कामं स्वतःलाच करावी लागतात. तालुक्याच्या शाळेत बदली झाली ना म्हणजे कुठल्याही खानावळीत मला दोन घास सुख न खाता येतील म्हणून म्हटलं. हरकत नाही, वेळ मिळाल्यावर बोला. बर, निघू का आता? हो, पण पुढच्या वेळी याल ना तेव्हा मात्र दोघांनी माझ्या घरी जेवून जायचं. हा. हो सर, येऊ. गुड नाईट. शुभ रात्री. बर, निघतो. अरे, पोळी करपली वाटत. खरंच मला तुमचं कौतुक करा वाटते. तुम्ही लय हुशार आहे सर, पण शब्दाच्या तर लय पक्के आहात तुम्ही. तुम्हाला माहिती समजा मला काय म्हणतात. काय? तुझी बायको लाखात आहे काय म्हणून. तुमच्याकडून हे असं कौतुक ऐकण्याची सवय नाही आहे मला. अहो नाही, खरंच सांगतोय मी, मला तुमचं कौतुक करायचं असते, मनात लय असते हो माझ्या, पण काय तोंडातून शब्दच निघत नाही. आणि मग विसरल्या का तुझं? तुम्हाला काही बोलायची गरजही नाही. तुम्ही जरी बोलला नाहीत ना तरी तुमच्या वागण्यातून सगळं कळत मला. ते कसं काय कळत? आज डोक्यावरचा सगळा ताण कमी झाल्यासारखं वाटत. आज मला शांत झोप लागेल. निघूया. बाय. सुन बाई, आज पेपर देऊन आलीस, लय चांगलं केलंस बघ. आता जरा तुझ्या डोक्याला तेल घालून मालिश करते म्हणजे चांगली झोप लागेल तुला. माझ्यामुळे उगाच तुम्हाला जागरण होत. अगं, जागरण कसलं आलंय त्यात? नाहीतरी आजकाल मला लवकर झोप लागतच नाही बघ. माझी आई पण मला असंच तेल लावून द्यायची. रात्रीच्या वेळी असं वरांड्यात तिच्याकडून मालिश करून घेताना तिच्याच मांडीत झोपायचं, छान वाटायचं. सुन बाई, मग तू माहेराला जाऊन येतीस काय? नाही, नको, नंतर जाईन. आणि तुमचे हातही माझ्या आईच्या मायेसारखेच आहेत ना. तुम्ही माझी आई आणि मी तुमची मुलगी. काय झालं? तुमच्या मुलीला नाही सांगणार? नाही. तुम्हाला आई म्हणलीस ना म्हणून जरा. म्हणून काय? काय नाही, जाऊ दे, नंतर न सांगते. जात्यावर दळायला तू चांगलं शिकलीस बघ आता.
हो, तुम्ही ओव्यात इतक्या छान म्हणल्यात की मला आपोआप ताकद आली. कसं सुचतं हो तुम्हाला? मनापासून जे वाटत ते ओवीहून बाहेर येत. म्हणजे खरंच तुम्ही मला तुमची मुलगी मानता? तर अग मानायचं काय, त्यात तू आहेसच माझी लेक. हो ना, मग आजपासून तुम्ही मला फक्त अंजली म्हणायचं. सुनबाई सुनबाई अजिबात नाही करायचं, मला अगदी लाजल्यासारखं होत. अगं पर असं कसं, चार लोकात तुझं नाव घेणं बरं दिसत नाही. रिवाज हो पाळायलाच पाहिजे की? बरं, तुम्ही रिवाज पाळा, पण तो फक्त चार चौघात. आपण आपले असताना मला फक्त अंजली म्हणा, चालेल? बर झालं बघ, आता चांगली झोप लागल तुला. आणि मला ये. बस हे माझ बाळ आहे बघ. बोला का? मी शेतात काम करत असताना चार वेळ म्हणत जा की म्हणजे मला बी ताकद येईल. तुला ताकदीची काय गरज बाबा? हो, आणि ओव्या ऐकायच्या असतील ना तर त्याकरता जात्यावर दळावं लागतं म्हटलं. अजिबात नाही, मला आता शेतात लक्ष द्यायला पाहिजे. चार दिस लई दगदग झाली तुम्हाला, आता झोपा निवान. काय सर? लई भारी झोप लागेल. पेपर तपासत होता पण त्याच मला लई टेन्शन होत. आता पेपर तपासून होत आहेत का नाही? किती ते मोठ घट्ट, ते उत्तर चुकी बरोबर कसं कळत तुम्हाला? माहिती असतात उत्तर. कमाल आहे, म्हणजे एवढं समजत पाठ करायचं म्हणजे काय खायचं काम नाही. लई हुशार डोस काय तुमचं, मला तरी आयुष्यातच जमलं नसतं. तुम्ही मला नांगर उचला सांगा शेतात, मी धरणार की. पण हे असलं काय जमायचं नाही बाबा. तू बरकत आज म्हणत होता शेतात, तुझं घरी सारखं काय असतं हे समजून त्याला दाखवलं पाहिजे होत. झोपला काय? कटा आला की चांगली झोप लागते. अहो अहो नीट झोपा. अहो कलंडल की खाली. Hey!
हो नीट झोपा की म्हणजे झोप मोडणार नाही.